नमस्कार, वेलकम बॅक टू कविताज न्यूट्री किचन। आज आपण बघणार आहोत चमचमीत ऑनियन पिकलची रेसिपी। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। ऑनियन पिकल करण्यासाठी आपल्याला छोटे छोटे कांदे घ्यायचे आहेत, म्हणजे ते मसाला चांगल्या प्रकारे मुरतील। दोन ते तीन दिवस मुरल्यानंतर आपलं लोणचं खाण्यासाठी तयार झालेलं आहे। हे लोणचं खराब होऊ नये म्हणून आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवायचं। ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा व रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे कळवा। लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। परत भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत। धन्यवाद।